जतचे माजी सैनिक कल्याणकारी संघटनेने उमदी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या कामगिरीचे केले कौतुक। उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, उमदी पोलीस ठाणे, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी केलेल्या प्रशंसनीय प्रयत्नांबद्दल आणि समर्पणाने दाखवलेल्या कर्तव्याबद्दल आमचे मनपूर्वक कौतुक व्यक्त करण्यासाठी आम्ही माजी सैनिक कल्याण संघ जतच्या वतीने जिल्हा सैनिक व खलाशी मंडळ सांगली यांना पत्र दिले आहे। आपल्या समाजातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी इन्स्पेक्टर शिंदे यांची अतूट बांधिलकी आहे। उमदीच्या रहिवाशांची सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी त्यांचे अनुकरणीय नेतृत्व, सक्रिय दृष्टिकोन आणि अथक प्रयत्न खरोखरच प्रशंसनीय आहेत। विशेषतः माजी सैनिकांना कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना दररोज ज्या आव्हानांना सामोरे जावे लागते ते आम्ही समजतो आणि इन्स्पेक्टर शिंदे यांची सचोटी आणि परिश्रम यांनी एक उल्लेखनीय मानक स्थापित केले आहे। समुदायाशी सहयोग करण्याची आणि समस्यांचे प्रभावीपणे निराकरण करण्याच्या त्यांच्या क्षमतेने या विभागातील एकूण सुरक्षा आणि सुसंवादासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे। माजी सैनिक आणि मोठ्या प्रमाणावर समाजाच्या कल्याणासाठी समर्पित संघटना म्हणून आम्ही सर्वांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यात कायद्याची अंमलबजावणी करत असलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेची आम्ही ओळख आणि प्रशंसा करतो। इन्स्पेक्टर शिंदे यांची कर्तव्य प्राप्ती असलेली बांधिलकी संपूर्ण कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या समुदायावर सकारात्मकतेने प्रतिबिंबित होते आणि आम्हाला विश्वास आहे की असे समर्पण कौतुक आणि कृतज्ञतेला पात्र आहे। आम्ही SP सांगली यांना विनंती करतो की सहाय्यकांना प्रवृत्त करण्यासाठी त्यांच्या उच्च अधिकाऱ्यांकडे हे प्रामाणिक कौतुक घ्या। पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी उमदीच्या लोकांसाठी केलेल्या अतुलनीय सेवेबद्दल प्रशंसा करतो। निसंशयपणे त्यांचे प्रयत्न आमच्या जिल्ह्यात शांतता आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या व्यापक मिशनला प्रामाणिकपणे हातभार लावतात।